आम वाताचे जे पेशंट असतात ना, ती लोक एक चूक करतात की ते लवकर डॉक्टरकडे जात नाही. जर आमवात सुरुवातीलाच निदान झाला आणि त्याच्यावरती जर योग्य उपचार घेतले तर पूर्ण आयुष्यभर राहणारा हा जो आमवात असतो ना, तो कमी होण्याची शक्यता असते किंवा त्याच्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की हे आमवाताचे रुग्ण काय चुका करतात, कशा प्रकारे यांचं लाईफ असतं, याच्यावरती उपचार करायचे झाले तर काय उपचार करायचे, कुठल्या रक्त तपासण्या करायच्या, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं एक समजून घ्या की आमवात आणि संधिवात हे दोघांमध्येही खूप फरक आहे. संधिगत वात जो असतो ना, त्याला संधिवात म्हणतात. हा जसं जसं वय वाढत जातं, जशी जशी हाडांची झीज होत जाते, तसा तसा डेव्हलप होत जातो आणि हा त्रास अचानक वाढत नाही. संधिवात जो असतो ना, तो हळूहळू डेव्हलप होत जातो. तेच जर आपण आमवाताकडे बघितलं तर आमवात तुम्हाला आजच्या दिवशी काहीच त्रास नसेल, दुसऱ्या दिवशी लगेच चालू होऊन जाईल, अशाही प्रकारचा असतो. पण या आमवाताच्या रुग्णांमध्ये सगळ्यात पहिलं जो प्रॉब्लेम असतो ना, तो कुठून सुरू होतो हे लक्षात घ्या. आणि यांना त्रास अचानक असा होत नाही. सुरुवातीला थोडा थोडा त्रास असतो आणि अचानक तो वाढतो. म्हणजे पहिले त्रास असतो पण अचानक दुसऱ्या दिवशी अचानक भरपूर प्रमाणामध्ये वाढतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे कुठली लक्षणं असतात की जी आपल्याला पहिलेच जर आपण लक्ष दिलं तर त्याला लगेच आपण आळा घालू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे या रुग्णांना सकाळी उठल्याच्या नंतर ज्यावेळेला जमिनीवरती पाय ठेवतात त्यावेळेला टाचा दुखायला लागतात. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या रुग्णांचा जबडा दुखत असतो. हा जो जॉईंट असतो ना, हा जॉईंट हे ना दुखत असतं आणि तिथे जनरली सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर हे दुखणं जास्त होतं. तिसरं लक्षण जे येतं ते सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर कंबर एकदम अशी जखडली जाते, दुखते आणि मुवमेंट केल्याच्या नंतर ते मोकळे होऊन जातात. ही जी लक्षणं मी तुम्हाला सांगितली ना, ही सुरुवातीला लक्षणं येतात आणि या लक्षणांबरोबर एक लक्षण असतं जे तुम्ही कधी इमॅजिनही करू शकत नाही. ते लक्षण म्हणजे संपूर्ण अंग जड वाटणं आणि तापासारखं वाटणं. आतमधून तापासारखं वाटणं म्हणजे आतमधून ताप आल्याच्या नंतर आपल्याला कणकणी कशी वाटते तसा प्रकार वाटणं. त्याचबरोबर काहीही करण्याची इच्छा न होणं, आळस असणं, कंटाळा येणं, चिडचिड होणं, हे प्रकार होत असतात. ह्याच्या पुढची स्टेज हळूहळू ज्या वेळेला हे रुग्ण हा त्रास अंगावरती काढतात, योग्य उपचार करत नाही, तात्पुरते उपाय करतात, त्यानंतर शरीरावरती सूज यायला सुरुवात होते. आता ज्या वेळेला यांच्या पायाला दुखत असतं, गुडघे दुखत असतात, कंबर दुखत असते, हा जबडा दुखत असतो, त्यावेळेला ह्या जॉईंट मध्ये थोड्या प्रमाणामध्ये सूज ही असतेच असते, पण तरी पण ते बरेच वेळेला अंगावरती काढलं जातं. आता ही जी सूज असते ना, तर आमवात हा जो प्रकार आहे हा या सूजेचाच प्रकार आहे. मॉडर्न सायन्सच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर ऑटोइम्युन डिसीजेस जे असतात ते यामध्ये होतात, जसे की रुमॅटॉइड आर्थरायटिस, अँकिलोजिंग स्पॉन्डिलोसिस. एसीली मध्ये कधी कधी हे लक्षण असतं, पण एसीली सुद्धा हा ऑटोइम्युन डिसीजच आहे. जनरली आमवात ज्या वेळेला होतो त्यावेळेला पचन व्यवस्थित राहत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जो रुग्ण असतो त्याची लाईफस्टाईल ही अतिशय विखुरलेली असते आणि योग्य नसते, त्यामुळे हा त्रास होतो. बऱ्याच वेळेला ऑटोइम्युन डिसीज झाला की तो का होतो हे बऱ्याच वेळेला आपल्याला सांगता येत नाही, पण कुठेतरी त्याचं कारण हे आपल्या आहारामध्ये, आपल्या लाईफस्टाईल मध्ये लपलेलं असतं. आमवाताच्या रुग्णांनी काय करायला पाहिजे? सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुम्हाला आता टाचाच दुखत असतील, कंबर सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर जखडत असेल, मनगट जखडत असेल, हा जॉ दुखत असेल, म्हणजे आपला जो जबडा आहे तो दुखत असेल, तर सगळ्यात पहिले 2 टेस्ट फक्त करून घ्या. सीबीसी, ESR आणि CRP ह्या टेस्ट केल्यात तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतात की शरीरावरती सूज आहे का नाही आहे, म्हणजे रक्तामध्ये सूज आहे का नाही आहे हे समजतं. आणि त्यानंतर हळूहळू तुम्हाला पुढे जाऊन काही आणखीन तपासण्या कराव्या लागतात, त्या तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने निश्चितच करू शकता. आता आमवाताचे जे रुग्ण असतात ना, ह्यांची सगळ्यात मोठी जी चूक असते ना ती एकच असते, ती म्हणजे ते लोक आहार कधीच इम्प्रूव्ह करत नाही. आहार तोच चालू असतो आणि त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही पथ्य पूर्ण पाळतोय, पण ऍक्च्युअल मध्ये त्यांनी तपासून घेणं गरजेचं असतं की पथ्य ते खरंच पाळत आहेत
का नाही पाळत आहे. कारण माझ्याकडे अनेक आमवादाचे रुग्ण येतात, मी त्यांना विचारतो तुम्ही काय खाता काय नाही खात, ते सांगतात की आम्ही सगळं घरचंच खातो, बाहेरचं काही खात नाही. पण मग आहारामध्ये ज्यावेळेला विचारलं जातं त्यावेळेला ते सांगतात की आम्ही ब्रेड खातो पण घरी खातो, आम्ही ब्रेड बरोबर सॉस लावून खातो. असे अनेक वेगवेगळे पदार्थ असतात जे त्यांच्यासाठी योग्य नसतात. ब्रेड काही खराब आहे असं मी बोलत नाही आहे, ब्रेड काही खराब नाही आहे, पण जर एखाद्या रुग्णाला आंबवतासारखा आजार असेल तर त्यांनी ब्रेड सारखे पदार्थ म्हणजे मैद्याचे पदार्थ, बेसनाचे पदार्थ निश्चितच टाळावे. जे पदार्थ पचायला जड आहेत ते पदार्थ आमवताच्या रुग्णांनी निश्चितच टाळावे. दुसरी चूक जी आहे ना ती आमवताचे रुग्ण एक करतात की जास्त वेळ बसून राहतात, म्हणजे सांधे दुखत असतात त्याच्यामुळे हालचाल करत नाही. आणि आमवताच्या रुग्णांना हालचाल करणं अतिशय महत्वाचं असतं. मित्रांनो, या रुग्णांनी जर प्रॉपर फिजिओथेरपी घेतली तर लवकर रिकव्हरी होण्याची शक्यता असते आणि व्यायाम हे चालू ठेवणं हे खूप गरजेचं असतं. आमवतासारखा आजार बरा होणं खरंच क्लिष्ट असतं, पण बरा होऊ शकतो, शक्यता तर निश्चित असते. फक्त बरेच दिवस पथ्य पाळावं लागतं, बरेच दिवस आहार योग्य पद्धतीमध्ये घ्यावं लागतं. अनेक जणांना वाटतं पथ्य पाळणं म्हणजे उपाशी राहणं, अजिबात नाही. पथ्य पाळणं म्हणजे जे आपल्यासाठी योग्य आहे तेच खाणं, जे अयोग्य आहे ते फक्त बाजूला काढून टाकणं. अयोग्य पदार्थ कधी कधी आपल्या चवीचे पण असू शकतात आणि योग्य पदार्थ कधी कधी आपल्या चवीचे नसू सुद्धा शकतात. पण आपल्या शरीराला कोणते पदार्थ योग्य आहेत ते महत्वाचं आहे, तर त्या पद्धतीमध्ये आहार करणं महत्वाचं असतं. या त्रासामध्ये शरीरावरची सूज कमी होणं हे अतिशय महत्वाचं असतं. सूज कमी झाली तर तुम्ही बऱ्यापैकी ह्या त्रासातून बाहेर निघता. आणि ही सूज कशी कमी होणार? ज्या वेळेला तुमची पचनशक्ती सुधारणार, ज्या वेळेला तुमची जठर अग्नी, जी अग्नी अन्न पचवते ती सुधारणार, त्यावेळेला शरीराची सूज आपोआप कमी होणार आणि ह्याचा त्रास कमी व्हायला मदत होणार. त्याचबरोबर ज्या वेळेला शरीरामध्ये आमाची संचिती खूप जास्त प्रमाणामध्ये असते त्यावेळेला आपल्याला तो आम कमी करणं गरजेचं असतं आणि म्हणून त्यासाठी बऱ्याच वेळेला आपल्याला पंचकर्म करण्याची गरज असते. आमवातामध्ये सगळ्यात पहिलं विरेचन म्हणून जे पंचकर्म आहे ते सांगितलेलं आहे. विरेचन म्हणजे काय की काही दिवस आपल्याला तूप घ्यायचं असतं आणि तूप घेतल्याच्या नंतर जुलाबाचं औषध दिलं जातं आणि ते जुलाबाचं औषध देऊन शरीरातून दोष बाहेर काढले जातात. काही वेळेला काही लोकांची प्रकृती पाहता, दोष पाहता वमन सुद्धा करावं लागतं आणि वमन किंवा विरेचन हे करून झाल्याच्या नंतर बस्ती सारखे उपाय जे असतात ते करावे लागतात. आता यामध्ये जर तुम्ही मला विचाराल, मला वैयक्तिकरित्या विचाराल तर काय करावं? अनेक जणांचा विचार असा असतो की ॲलोपॅथी औषधं मला नाही खायची आहेत, ती टॉक्झिक असतात, त्याचे साईड इफेक्ट असतात. तर असं नाही आहे, ती टॉक्झिक असतात हे साफ चुकीचं आहे. साईड इफेक्ट निश्चितच असतात, पण त्यासाठीच आपण चांगले जे डॉक्टर असतात त्यांच्या प्रिस्क्रिप्शन वरूनच ती औषधं घेतली जातात, कारण त्याचे साईड इफेक्ट झालेले आहेत का नाही झालेले आहेत हे त्या डॉक्टरांना व्यवस्थित समजतं आणि ते ताबडतोब ते औषध बंद करू शकतात. आणि समजा जर एखादं औषध सूट झालं तर त्याचे साईड इफेक्ट शरीरावरती प्रत्येक वेळेला होतातच असं नाही. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला ही औषधं चालू करतो, समजा आपण ॲलोपॅथी औषधं चालू करतोय, त्याच जोडीला आपण आयुर्वेदिक औषधं सुद्धा चालू ठेवली, दोन्ही उपचार जर एकत्र केले तर रुग्णांना फरक लवकर दिसायला लागतो. किंवा जर सुरुवातीच्या स्टेजमध्ये असेल तर आपण डायरेक्ट आयुर्वेदिक औषधं तुम्ही घेऊ शकता, त्याच्याने बऱ्यापैकी आजार वाढत नाही आणि तो लवकरात लवकर थांबू शकतो. ज्या वेळेला पेन असह्य होतं त्यावेळेला आपल्याला ॲलोपॅथीची मदत ही घ्यावी सुद्धा लागते. मित्रांनो, मी स्वतः एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे, आयुर्वेदाची प्रॅक्टिस गेले 15 वर्ष झाले करतोय आणि अनेक रुग्ण मी पाहिलेले आहेत, त्या अनुभवावरून हे स्टेटमेंट करतोय. बरेच जण असं म्हणतील की हे ॲलोपॅथीची मदत घेतायत, हे करतात, असं नाहीये. काही रुग्णांना ॲलोपॅथी औषधांची गरज लागत नाही, काही रुग्णांना ॲलोपॅथी औषधांची गरज लागते आणि काही वेळेला फक्त आयुर्वेदिक औषधाने सुद्धा हे रुग्ण पूर्णपणे बरे होतात आणि ज्यांना ॲलोपॅथी औषधं सुरू आहेत ती औषधं सुद्धा काही काळानंतर आपल्याला थांबवता येतात, असे सुद्धा उपचार करता येतात. पण दोन्ही कंबाईन करून जर या रुग्णांनी उपचार घेतले तर जरा फरक पडायला सोपं जातं आणि त्रास जो वाढत जातो तो कमी जातो. काही वेळेला याच रुग्णांमध्ये स्टेरॉइड वापरले जातात, तर आयुर्वेदाची मदत जर या रुग्णांमध्ये घेतली गेली तर स्टेरॉइड वापरण्याची गरज लागणार नाही किंवा हळूहळू स्टेरॉइड बंद करण्यासाठी मदत होईल. काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की आमवात आणि संधिवात दोघांमध्ये काय फरक आहे आणि तो रुग्ण अनेक जणांनी बघून मला
फोन केले, माझ्याकडे रुग्णांनी काही प्रश्न विचारले, कमेंटमध्ये काही प्रश्न विचारले, आणि म्हणून मग आम वातावरती आणि संधिगत वातावरती अजूनही काही जणांचे प्रश्न होते. म्हणून यावेळेला मी ठरवलं की फक्त आम वातावरती व्हिडिओ बनवूया आणि आम वाताचे जे रुग्णांचे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा, आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.